Welcome students. You have last period learned about the numbers are recurring and non-terminating. You have seen given a rational number. But now start a new topic, irrational numbers. Irrational numbers. And in addition to rational numbers, there are many more numbers on a number line. Any two rational numbers you have seen many more numbers in between. कोणते दोन रॅशनल नंबरच्या दरम्यान एक नाही अनेक नंबर्स आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो. आता आपल्याला पाहायचं आहे देर आर नॉट ओनली रॅशनल नंबर्स दॅट इज दे आर इरॅशनल नंबर्स. आणि जे रॅशनल नंबर्स नाहीत ते काय आहेत इरॅशनल नंबर्स. आता इरॅशनल नंबर्स म्हणजेच काय तर आता जाणून घेऊयात. आता स्क्वेअर रूट 2 इज अ सच अन इरॅशनल नंबर्स. आता इरॅशनल नंबर्स कसा असतो आणि त्याला इरॅशनल नंबर्सला कसं नंबर लाईनवर दाखवायचं ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी वी आर लर्न हाऊ टू शो दॅट द नंबर स्क्वेअर रूट 2 ऑन अ नंबर लाईन. कसं दाखवायचं हे ते जाणून घेणार आहोत. ऑन ए नंबर लाईन्स अ पॉईंट ए शोज दॅट द नंबर 1. आता आपण एक फिगर ड्रॉ करणार आहोत. या ठिकाणी नंबर लाईन एक ड्रॉ केली मी आहे. याच्यावरती एक ओरिजिन आहे ओ, तिथून डिस्टन्स ए घेणार आहोत. त्याचं 1 युनिट आहे. 1 युनिट सेंटीमीटर, मीटर, मिलीमीटर, किलोमीटर, समथिंग लाईक दॅट. ओनली युनिट हिअर 1 युनिट. Here 1 unit. Then draw a line L perpendicular to the number line through a point A. आता ह्या नंबर लाईनवरती एक परपेंडिक्युलर ड्रॉ करायचा आहे. एक परपेंडिक्युलर आपण ह्या ठिकाणी ड्रॉ केला. परपेंडिक्युलर कसा ड्रॉ करायचा हे तुम्ही लास्ट इयरला शिकलेला आहात. आता पुढे काय सांगितलेलं आहे नंबर लाईन थ्रू अ पॉईंट ए. टेक अ पॉईंट पी ऑन अ लाईन सच दॅट ओ ए इज इक्वल टू ए पी 1 युनिट. जेवढं ओ ए अंतर आहे तेवढंच ए पीचं अंतर आहे आणि पॉईंट पी या ठिकाणी दर्शवलेला आहे. ड्रॉ सेगमेंट ओ पी अँड ट्रायंगल ओ ए पी फॉर्म ॲज अ राईट अँगल ट्रायंगल. आता बघा सपोज हिअर ड्रॉ केली मी या ठिकाणी ओ पी ही मी लाईन ड्रॉ केली. हे सेगमेंट ड्रॉ केल्यावरती काय झालं एक ट्रायंगल तयार झाला. नाव होईल त्याचं ओ ए पी. ए इज अ राईट अँगल. देन दिस ट्रायंगल ओ ए पी इज अ राईट अँगल ट्रायंगल. म्हणजे हा कोणता तयार झालेला आहे काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे ट्रायंगल ओ ए पी. ओके. आता बघा ह्या ठिकाणी तो ड्रॉ केलेला आहे तुम्हाला दिसला. या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला फिगर ओ. या ठिकाणी ओ पॉईंट ओ ए, इथं ए आणि इथं पी ए. तिघं पॉईंट तुम्हाला दिसत असतील. मग आता ह्याच्यामध्ये काय तर बाय पायथागोरस थेरमचा वापर करायचा आहे. द पायथागोरस थेरम यू कॅन लर्न लास्ट इयर शिकले आहेत. द ॲडजस्टंट साईड ऑफ द राईट अँगल. adjacent side of the right angle. The adjacent sides काय करतात स्क्वेअर अँड ॲडिशन देम देन इज इक्वल टू द स्क्वेअर ऑफ द हायपोटेनियस. आता बघा ह्या ठिकाणी हायपोटेनियसचा स्क्वेअर इज इक्वल टू ॲडजस्टंट साईड ऑफ अ राईट अँगल अँड सेकंड ॲडजस्टंट साईड ऑफ द राईट अँगल. या दोघांची ॲडिशन. मग इथं ओ ए हा इथं ओ पॉईंट आहे, इथं ए पॉईंट आहे आणि ए पी या दोघांचा स्क्वेअर केलेला आणि त्यांची ॲडिशन केली तर त्या ठिकाणी काय येतं ओ पीचा स्क्वेअर म्हणजे हायपोथेनिसचा स्क्वेअर येतो ह्या ठिकाणी. तर बघा ओ एचं डिस्टन्स किती आहे 1 युनिट. ए पीचं डिस्टन्स किती आहे 1 युनिट. मग 1चा स्क्वेअर प्लस 1चा स्क्वेअर
1चा स्क्वेअर काय येतो 1, 1चा स्क्वेअर काय येतो 1, आणि दोघांची ॲडिशन कॅरी 2. पण बट द OP स्क्वेअर इज इक्वल टू 2. देअरफॉर स्क्वेअर रूट यू हॅव गिवन, तर स्क्वेअर रूट काढला तर काय OP, तर मग काय म्हणतात त्याला त्याचं काय आलं स्क्वेअर रूट 2. तर टेकिंग स्क्वेअर रूट ऑन अ बोथ साईड, मग दोघं साईडला घेतलं. म्हणून या ठिकाणी काय आलं, नाऊ ड्रॉ अ आर्क विथ सेंटर O. आपल्या बघा कंपासमध्ये आपण काय म्हणतात ना, कंपासच्या साईने एक सर्कल ड्रॉ करतो. मग त्यासाठी काय घ्यायचं, रेडियस किती घ्यायची, सेंटर O असलेलं P पर्यंतचं अंतर, म्हणजेच OPचं अंतर त्या ठिकाणी काय राहील रेडियस. आणि ही रेडियसने काय करायचं आहे तुम्हाला, सर्कल ड्रॉ करायचा आहे. तो असा ड्रॉ करायचा आहे की बरोबर तो कुठं टच व्हायला पाहिजे, नंबर लाईनवरती. ह्या नंबर लाईनवरती तो काय व्हायला पाहिजे, टच व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने त्याला ड्रॉ करायचा आहे. नेम द पॉईंट ॲज अ क्यू वेअर द आर्क इंटरसेक्ट द नंबर लाईन. बघा, वेअर द आर्क इंटरसेक्ट द नंबर लाईन. तो असा बरोबर ड्रॉ करायचा आहे की तो ह्या नंबर लाईनला काय करेल, इंटरसेक्ट करेल. ऑब्वियसली डिस्टन्स OQ इज अ स्क्वेअर रूट 2. म्हणजेच ह्या O पासून Q पर्यंतचा अंतर. ह्या ठिकाणी इंटरसेक्ट पॉईंट काय आहे, Q, आणि ह्या Q पर्यंतचं अंतर किती झालं, स्क्वेअर रूट 2. दॅट इज द नंबर शोज बाय द पॉईंट Q इज अ स्क्वेअर रूट 2. If we mark point R on the number line to left of the O. बघा ह्या इथं O आहे, त्याच्या लेफ्ट साईडला R ह्या ठिकाणी ड्रॉ केलेला आहे. ह्या ठिकाणी R ड्रॉ केलेला आहे. ॲट द सेम डिस्टन्स ॲज OQ, देन इट विल बी इंडिकेट द नंबर स्क्वेअर रूट 2. म्हणजे Qच्या ऑपोजिट साईडला आहे. Qच्या ऑपोजिट साईडला तेच डिस्टन्स घेतलं तर R काही निगेटिव्ह 2, निगेटिव्ह स्क्वेअर रूट 2. नाही तर पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट 2 हा निगेटिव्ह स्क्वेअर रूट 2. अँड ॲट द सेम डिस्टन्स ॲज अ OQ, देन इट विल बी इंडिकेट ॲज अ निगेटिव्ह स्क्वेअर रूट 2. We will prove that the square root 2 is a irrational number is a next standard. हा स्क्वेअर रूट 2 हा इरॅशनल नंबर आहे. हे हे प्रूव्ह करायचं आहे, हे तुम्हाला पुढच्या वर्गात शिकायचं आहे, ते 9th स्टँडर्डमध्ये. ठीक आहे. वी विल ऑल्सो सी दॅट द डेसिमल फॉर्म ऑन इरॅशनल नंबर इज अ नॉट टर्मिनेटिंग अँड नॉन रिक्युरिंग नंबर. आता इरॅशनल नंबरचं जर डेफिनेशन म्हणा किंवा महत्त्वाचा टॉपिक म्हणा, किंवा इरॅशनल नंबर म्हणजेच काय, तर इरॅशनल नंबर इज नॉन टर्मिनेटिंग अँड नॉन रिक्युरिंग नंबर. जो नॉन टर्मिनेट होतो, म्हणजे आपण वाचत असायला पाहिलं नॉन टर्मिनेटिंग नंबर, त्याच पद्धतीने हा काय नॉन रिक्युरिंग आणि नॉन टर्मिनेटिंग नंबर, दॅट्स कॉल्ड इरॅशनल नंबर. आता बघा तुम्हाला एक पुढचा टॉपिक याच्या संदर्भात एक नोट आहे, ती तुम्हाला थोडक्यात समजावून देतो. काय आहे ती समजून घ्या. Note that in the previous standard we have learned that pi is not a rational number. Pi ही rational number नाही. It means it is a irrational number. Pi जर rational number नाही तर मग ती काय irrational. For calculation the purpose we take its value as a 22/7 or 3.14, which is are very close to the pi. पायच्या व्हॅल्यूच्या एकदम जवळची व्हॅल्यू म्हणजेच ह्या 22/7 और 3.14 आर रॅशनल नंबर. हे जे दोघं नंबर्स आहेत रॅशनल, पायची व्हॅल्यू ही इरॅशनल नंबर आहे आणि ती नियर अबाउट और क्लोज व्हॅल्यू ऑफ पाय. पाय हा जो सिम्बॉल्स आहे किंवा तुम्ही सर्कलच्या किंवा एरिया किंवा सर्कलचं जेव्हा एरिया काढतात त्यावेळेस याचा वापर करतात पाय, किंवा सरकमफरन्स काढतात तेव्हा पायच्या व्हॅल्यूचा वापर करतात. तर मग ह्या सर्व गोष्टी पायची व्हॅल्यू यांच्या नियर अबाउट येते. म्हणून आपण 22/7 म्हणा किंवा 3.14 म्हणा, हे तर रॅशनल नंबर्स आहे, पण पाय हा इरॅशनल नंबर आहे. द नंबर विच इज कॅन शोन बाय द पॉईंट ऑफ नंबर लाईन आर कॉल्ड ॲज रिअल नंबर. आता रिअल नंबरची डेफिनेशन्स आहे.
द नंबर विच इज कॅन बी शोन बाय द पॉईंट ऑफ अ नंबर लाईन. म्हणजे जो नंबर लाईनवरती दर्शवला गेला त्याला काय म्हटलं जातं, कॉल ॲज अ रिअल नंबर्स. म्हणजे रॅशनल नंबर पण आपण दाखवलेच मागच्या तासाला, किंवा रॅशनल नंबर्स हा नंबर लाईनवर दाखवतात, पण इरॅशनल नंबर्ससुद्धा आपण नंबर लाईन्सवरती दाखवू शकतो. म्हणून त्याला काय म्हटलेलं, रॅशनल आणि इरॅशनल नंबर्सला रिअल नंबर. यू कॅन न्यू ॲड अ नंबर सिरीज. म्हणजे नॅचरल नंबर, देन होल नंबर, then rational integers numbers, then rational numbers, then irrational numbers, and new is a real numbers. या ठिकाणी बघा रिअल नंबर्स. आता नवीन टॉपिक चालला की ज्याच्यामध्ये रॅशनल आणि इरॅशनल नंबर दोघंही आहेत. वी हॅव सीन दॅट ऑल द रॅशनल नंबर्स कॅन बी शोन बाय द पॉईंट ऑफ नंबर लाईन. कारण की यांना सगळ्यांना आपण कुठे दाखवू शकतो, या नंबर लाईन्सवरती शॉन करू शकतो. रॅशनल नंबर पण अँड सो इरॅशनल नंबर शोन. ठीक आहे. देअरफॉर ऑल रॅशनल नंबर्स आर रिअल नंबर्स. रॅशनल नंबर्स हे पण काय रिअल नंबर्स. अँड देअर आर द इन्फायनाइटली मेनी इरॅशनल नंबर्स ऑन अ नंबर लाईन्स. आणि रॅशनल नंबर्स बरोबर इरॅशनल नंबर्ससुद्धा तुम्ही दाखवू शकतात. आणि इन्फायनाइटली इरॅशनल नंबर्स ऑन द नंबर लाईन आपण शोन करू शकतो. आता बघा या ठिकाणी स्क्वेअर रूट 2 जे इरॅशनल नंबर. Square root 2 is an irrational number. Note that like that 3 square root 2, 7 plus square root 2, 3 minus square root 2, etc. are also irrational numbers, because 3 and square root 2 is a rational. Then the 3 upon 3 square root 2 show also be a rational numbers, which is not a true. We learn to show the rational numbers on a number line. We have shown the irrational numbers square root 2 on a number line. Similarly, we can show the irrational numbers like square root 3, square root 5 on a number line. म्हणजे स्क्वेअर रूट 2 जसा तुम्ही दाखवला नंबर लाईन्सवरती, तसं तुम्ही स्क्वेअर रूट 3, स्क्वेअर रूट 5 यांना नंबर लाईन्सवरती तुम्ही दाखवू शकतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी प्रॅक्टिस सेट तुम्हाला करायचं आहे. स्क्वेअर रूट 2 तुम्ही स्वतः ड्रॉ करून पाहायचं आहे. स्क्वेअर रूट 2 नंबर लाईनवरती दाखवायचा आहे. नंतर त्याच पद्धतीने स्क्वेअर रूट 3 दाखवायचं आहे नंबर लाईनवरती. आणि याच्या संदर्भात एक ॲक्टिव्हिटी पुढच्या पानावरती पेज नंबर 6 वरती दिलेली आणि ती तुम्हाला सॉल्व करायची. ठीक आहे. ओके, गुड डे, गुड बाय. आणि ह्या संदर्भात जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन येणारे व्हिडिओज किंवा मागचे व्हिडिओ एकाच ठिकाणी सर्व पाहायला भेटतील. म्हणून यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. ओके, गुड डे, गुड बाय.